लॉकडाऊन मुळे गोड्या पाण्यात मासेमारी करणाऱ्या कल्याणच्या मासेमारांना अच्छे दिन आलेत। काळू नदीतलं प्रदूषण कमी झालंय, त्यामुळेच मोठ्या प्रमाणात मासळी मिळू लागली। आंबिवलीतले मासेमार रोज 40 ते 50 किलो मासळी पकडतात। प्रदूषणामुळे गेल्या काही वर्षांपासून काळू नदीत मासे मिळत नव्हते। सांगलीमधून एक चांगली बातमी आली आहे। कामेरी इथल्या एका 94 वर्षांच्या आजीने कोरोनावरती मात केली आहे। त्यांना मिरजेतल्या रुग्णालयातनं आज डिस्चार्ज मिळालाय। डॉक्टर आणि नर्सेसनी टाळ्या वाजवून आजींना निरोप दिला। आजींना आयसोलेशन कक्षात दाखल करण्यात आलंय, तिथं त्यांच्यावरती उपचार झाले। आजीबाई ज्या 94 वर्षाच्या आहेत कामेरी गावच्या, त्यांना पण त्या पॉझिटिव्ह होत्या, त्यांची प्रकृती ठीक नव्हती, त्यांच्यावर सुद्धा योग्य ते उपचार करून त्यांच्या 14व्या आणि 15व्या दिवसात सॅम्पल निगेटिव्ह आल्यानंतर एक दिवस थांबून आम्ही त्यांना डिस्चार्ज दिलेला आहे। अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि भक्तिभावे उपचार या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे। तिची सर्वांनी स्वतःची आजी या नात्यानं काळजी घेतलेली आहे आणि या आजींना आज आम्ही इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनसाठी 14 दिवसासाठी आयसोलेशन कक्षातून क्वारंटाईनला हलवलेलं आहे। कोरोनावर मात करत अनेक जण घरी परततात, तर दुसरीकडे जीवावर उदार होऊन कर्तव्य बजावणाऱ्या ठाणे जिल्ह्यातल्या दिवा इथं राहणाऱ्या एका सिस्टरनं कोरोनावरती मात केली आहे। सिस्टर घरी आल्यानंतर जल्लोषात स्वागत करण्यात आलं। मुंबईच्या एका खासगी रुग्णालयात या सिस्टर कामाला आहेत। काही दिवस क्वारंटाईन होऊन पुन्हा एकदा जोमानं काम करण्याचा निर्धार त्यांनी केलाय। मालेगावकरांसाठी एक दिलासादायक बातमी। कोरोनाचा हॉटस्पॉट ठरलेल्या मालेगावात आतापर्यंत 205 रुग्ण कोरोनातनं बरे झालेत। 10 दिवसात ज्या रुग्णांना त्रास होत नव्हता अशा रुग्णांना घरी सोडण्यात आले। अजूनही मालेगावात 317 रुग्णांवरती उपचार सुरू आहेत। 31 जणांचा कोरोनानं मृत्यू झाला। नाशिक शहरात उपचार घेत असलेल्या 60 पोलिसांना आज डिस्चार्ज दिला जाणार आहे। दुसरीकडे आज पुन्हा 18 नवीन पोलिसांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय, त्यामुळे पोलिसांना पुन्हा धक्का बसलाय। अतिरिक्त पोलीस अधीक्षकांच्या आरटीपीसीलाही कोरोना झालाय। रत्नागिरीतले स्वॅब टेस्ट करण्यास मिरजच्या लॅबनं नकार कळवलेला, पण तात्पुरता का असेना रत्नागिरी प्रशासनाचा प्रश्न निकाली निघालाय। मिरजच्या लॅबनं जवळपास 200 स्वॅब स्वीकारले। जेजुरीतल्या बाधित रुग्णासह इतरांचेही रिपोर्ट निगेटिव्ह आले। जेजुरीसह पुरंदर कोरोनामुक्त राहिलंय, त्यामुळेच खंडोबाचे नित्य वारकरी पुजारी सेवेकऱ्यांनी देवाला अभिषेक घातला। पहाटे गडावर कुलदैवत खंडेरायाला भंडाऱ्याचा अभिषेक घालत संपूर्ण महाराष्ट्र कोरोनामुक्त व्हावा असं साकडंही घालण्यात आलंय। सिरियल आणि नाटकात काम करणारे अभिनेते मयुरेश कोटकर यांनी पडद्यामागच्या कलाकारांना मदतीचा हात दिलाय। भिवंडी आणि ठाण्यातल्या जवळपास 150 जणांना 2 महिने ते गहू, तांदूळ, तेल, तिखट, मीठ, साखर, कांदे, बटाटे यासारखे गृहोपयोगी जिन्नस स्वखर्चानं पुरवतात। सरकारनं केलेल्या सर्व नियमांचं पालनही ते करतात आणि ही मदत करतात। ठाण्यात आता काही ठिकाणी बांधकामांची कामं सुरू झाली आहेत, त्यामुळे गावाकडे निघालेल्या मजुरांच्या हाताला काम मिळू लागलंय आणि पैसाही। जे मजूर इमारतीच्या साईटवर कामाला येतात, विकासक त्यांची काळजी घेतात, त्यांच्या शरीराचं तापमान तपासूनच त्यांना कामावर घेतलं जात आहे, तसंच साईटचंही निर्जंतुकीकरण केलं जात आहे। लॉकडाऊनमुळे नांदेडमध्ये अडकून पडलेल्या मजुरांना घेऊन जाण्यासाठी पहिली रेल्वे आज उत्तर प्रदेशकडे रवाना होतीये। जिल्हा प्रशासनानं नाव नोंदणीसाठी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत 1460 परप्रांतीय मजुरांनी यासाठी नोंदणी केली होती। या सर्वांची मेडिकल टेस्ट आणि कागदपत्र तपासल्यावर नांदेड ते लखनौ अशी विशेष रेल्वे आज सोडली जाते। महाराष्ट्रातनं मजुरांना बसेस घेऊन जात आहेत। 24 तासात 755 बसेस विविध भागातनं निघाल्यात। या बसेसमधनं 16,734 मजुरांना विविध सीमांवरती सोडलं जात आहे। 4 दिवसात 2,401 बस मजुरांसाठी सोडल्यात। एकूण 41,602 मजूर आपल्या गावांसाठी रवाना झाले। आरोग्यमंत्री राजेश टोपे क्वारंटाईन होण्याची शक्यता आहे। टोपे आज मालेगावच्या पाहणी दौऱ्यावर होते। यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्यावेळी 2 अधिकारी बैठकीतून उठून गेले। त्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याचं समजलं, त्यामुळेच तातडीनं ते बाहेर पडले। मालेगावमध्ये दिवसेंदिवस प्रादुर्भाव वाढतोय। प्रशासकीय यंत्रणा सर्वतोपरी प्रयत्न करतात, पण अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही संसर्ग झाल्याची बाब समोर आली आहे।
धुळे जिल्ह्यातल्या मुंबई आग्रा महामार्गावरच्या अवधा सोनगीर आणि शिरपूर जवळील टोलनाक्यांवर शेकडो वाहनांच्या रांगा लागल्यात. सर्व वाहनांमध्ये घराकडे परतणारे मजूर आहेत. मजुरांनी भरलेली ही वाहनं टोलनाक्यांवरती मोठ्या प्रमाणात जमल्यामुळे इथं कोरोनाचा संसर्ग होण्याची शक्यता अधिक बळावते. यवतमाळ जिल्ह्यातल्या बळीराम जाधव शिरूरच्या औद्योगिक वसाहतीत काम करतात. हाताला काम न उरल्यानं रात्रीच्या अंधारात त्यांनी पायपीट सुरू केली. पुणे नगर महामार्गावर शिरूरजवळ कुटुंबातल्या जयश्री जाधव हिचा अपघात झाला. तिची प्रकृती गंभीर आहे. श्री गणेशा हॉस्पिटल आणि त्यांच्या टीमनं जाधव कुटुंबियांना मदत केली आहे. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनीही डॉक्टरांशी संपर्क करून मुलीच्या उपचारांबाबत माहिती घेतली आहे. राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे मालेगाव दौऱ्यावर आलेले. मालेगावला विशेष लॅब सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत त्यांनी आश्वासित केलंय. खासगी दवाखाने आणि सुरू न करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा, त्यांचे परवाने कायमचे रद्द करा अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. नव्यानं मालेगावमध्ये कोविड नॉन कोविड हॉस्पिटल सुरू केलंय, त्याची त्यांनी पाहणी केली. यावेळी रुग्णांनी खिडकीतून त्यांच्याकडे सुविधेबाबत कैफियत मांडली आहे. एकट्या मालेगावात 24 तासात तब्बल 27 पोलीस कर्मचाऱ्यांना लागण झाली आहे. यात SRPFचे 9 जवान तर बाकी मालेगाव ग्रामीणचे पोलीस कर्मचारी आहेत. मालेगावातल्या आतापर्यंत 140 पोलीस कोरोनाबाधित झालेत. दरम्यान गृहमंत्री अनिल देशमुख यांनी कालच सर्व पोलिसांची दर आठवड्याला कोरोना तपासणी केली जाईल अशी माहिती दिली होती. मनमाडला आणखी एक बाधित रुग्ण आढळला आहे. IUDP भागातल्या 37 वर्षीय व्यक्तीचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे, त्यामुळेच आता मनमाडमध्ये रुग्णांची संख्या 4 गेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दुसरा रुग्ण आढळला. यवतमाळमधनं आलेली युवती पॉझिटिव्ह निघाली आहे, यामुळे शहरातल्या बिनबा गेट परिसर प्रतिबंधित करण्यात आला आहे. आईच्या उपचारासाठी ही युवती यवतमाळला गेलेली. 9 रोजी ती आई भावासह चंद्रपुरात आली. बाधित क्षेत्रातनं आल्यानं 11 रोजी तिचे स्वॅब घेण्यात आले. आई आणि भावाचे अहवाल अजून यायचे आहेत. सोमवारपासनं व्यवहार सुरू झालेत, पण आता पुन्हा संचारबंदी लागू करण्यात आली आहे. 7 ते 2 केवळ जीवनावश्यक वस्तूंचीच दुकानं खुली राहतील. 11 आपण संबंधित व्यक्तीचा स्वॅब हा तपासणीसाठी घेतला होता. स्वॅब आज दुपारी पॉझिटिव्ह आल्याचे आपल्याला समजलेले आहे. ते व्यक्तीचे कुटुंबियांचे देखील आपण स्वॅब घेत आहोत आणि संबंधित व्यक्तीला आपण आयसोलेशनमध्ये दाखल केलेलं आहे आणि सर्व कुटुंबियांना आपण इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये दाखल करत आहोत. कल्याण डोंबिवलीत कोरोनाच्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. आज दिवसभरात कल्याण डोंबिवलीतल्या दोघांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. 18 नव्या रुग्णांची भर पडली आहे. कोरोनाच्या एकूण रुग्णांची संख्या 385 गेली आहे. मृतांमध्ये कल्याण पश्चिमेतील 58 वर्षीय नागरिक तर डोंबिवलीतील 42 वर्षांच्या पुरुषाचा समावेश आहे. नव्या रुग्णांमध्ये 8 कल्याणमधील तर डोंबिवलीतील 8 रुग्णांचा समावेश आहे. तर मोहने भागात 1 आणि टिटवाळ्यात कोरोनाचा 1 नवा रुग्ण सापडला. कल्याण डोंबिवलीतील कोरोना रुग्णांच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतील केंद्रीय आरोग्य पथकानं नुकताच कल्याण डोंबिवलीचा पाहणी दौरा केला. कोरोना रोखण्यासाठी आणि रुग्णांसाठी महापालिका प्रशासनातर्फे कल्याण डोंबिवलीत करण्यात आलेल्या उपाययोजनांचा त्यांनी आढावा घेतला. या केंद्रीय पथकानं डोंबिवलीतील मढवी नागरी आरोग्य केंद्राला भेट देत तिथल्या कामाची महापालिकेतर्फे राबवल्या जाणाऱ्या उपाययोजना, केले जाणारे सर्वेक्षण आदींची सखोल माहिती घेतली. दरम्यान डोंबिवलीतील महापालिकेचे शास्त्रीनगर रुग्णालय हे डेडिकेटेड कोविड रुग्णालय करण्याच्या सूचनाही या केंद्रीय पथकानं दिल्या. पनवेलमध्ये कोरोनाचे तब्बल 10 रुग्ण आढळलेत. यामध्ये खारघरमधील 3, कामोठेत 5 आणि नवीन पनवेलमध्ये आणि खांदा कॉलनीत प्रत्येकी 1 रुग्ण आढळला. यात 10 रुग्णांमध्ये पनवेल तालुका पोलीस ठाण्यातील एका कर्मचाऱ्याचा समावेश आहे. एकट्या पनवेल महापालिका हद्दीतल्या कोरोना रुग्णांची संख्या 199 गेली आहे. कोरोनाच्या 2 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला. आतापर्यंत 88 जणांनी कोरोनावरती यशस्वीरित्या मात केली आहे. सोलापुरातल्या कोरोनाबाधितांची संख्या आता 277 पोहोचली आहे. गेल्या 3 दिवसात तब्बल 61 रुग्णांची भर पडली आहे. या 3 दिवसात 5 जणांचा मृत्यू देखील झाला आहे. रुग्णांच्या वाढत्या संख्येमुळे सोलापूरकरांची चिंता वाढती आहे. नगर शहरात आणखी एका रुग्णांची भर पडली आहे. 53 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाली आहे. शहरातल्या सारसनगर भागात रुग्ण आढळला. नगरमध्ये बाधितांचा आकडा 55 गेला. आतापर्यंत 40 जणांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. 12 रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. 3 जणांचा मृत्यू झाला. अहमदनगर जिल्ह्यातल्या अनेक गावात 3 दिवस संपूर्णपणे लॉकडाऊन पाळला जातोय. गावात चुकूनही कोरोनाचा शिरकाव होऊ नये यासाठी दक्षता घेतली जाते. उत्तर नगरमधल्या दाळ, लोणी, सावळी, विहीर, रुई या गावात सध्या 100% लॉकडाऊन पाळलं जात आहे.
औरंगाबादमध्ये कोरोनामुळे दोन महिलांचा मृत्यू झालाय. गारखेडा परिसरातल्या 58 वर्षांची महिला मंगळवारी घाटी रुग्णालयात दाखल झाली होती. मंगळवारी तिचा मृत्यू झाल्यानंतर रात्री त्यांचा कोरोना पॉझिटिव्ह अहवाल आला. अरुणोदय कॉलनीमधल्या महिलेवरही घाटी रुग्णालयात उपचार सुरू होते. तिच्याही मृत्यूनंतर कोरोना पॉझिटिव्ह रिपोर्ट आला. औरंगाबादमध्ये कोरोनाच्या बळींची संख्या 17 झाली आहे. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे अध्यक्ष किसनराव राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योजक ॲडव्होकेट पंडित राठोड यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत पुणे, नवी मुंबई, मुंबई तसंच इतर जिल्ह्यातील पोलीस स्टेशन, सरकारी कार्यालयांमध्ये सॅनिटायझर स्प्रेनं कोरोना विषाणूमुक्त करण्याचा प्रयत्न केला. आम्ही राष्ट्रीय बंजारा परिषद सर्व शासकीय कार्यालय, पोलीस स्टेशन, पोलीस व्हेकल यांना सॅनिटाईज करण्याचं काम करीत आहोत. आमची टीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना धान्याचे किट वाटप करण्याचं काम करत आहे. आर डी स्कूलच्या माध्यमातून या वर्षाची शालेय फी 100% माफ करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर असणारे सर्व धाम, 8 धाम हे आयसोलेशन सेंटर म्हणून प्रशासनाच्या स्वाधीन करण्यात आलेले आहेत. इथे क्वारंटाईन असणाऱ्या लोकांना खाण्याची राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. संपूर्ण शासकीय नियमांचं पालन करून, सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून आम्ही हे कार्य करत आहोत.